तर विद्यार्थी मित्र आपण मगाशी म्हणजे थोड्या वेळापूर्वी काय बघितलं होतं चित्र बघितलं होतं बरोबर पुढे चित्र बघितले होते आता आपण काय करायचं त्या चित्रांचा वापर करून वाक्य तयार करायचं काय करायचं वाक्य मला चित्र ओळखले होते की नाही आता आपण ते काय करायचं चित्र बघायचं आणि वाक्य तयार करायचं ओके आता मी चित्र दाखवतो हे कसे चित्र आहे बघा कुत्र्याचं चित्र आहे मात्र आपल्याला प्रत्येकाने एक एक वाक्य सांगायचं कुत्र्याचं सांगा कोण सांगेल अच्छा बरोबर आहे कुत्रा पाळीव प्राणी आहे आणखी दुसरं कोणतं वाक्य कुत्रा घराची राखण करतो कुत्रा भुंकू करतो बरोबर आणखी हा हा काय कुत्रा काय हा कुत्रा भुंकू करतो म्हणजे आपल्याला चार वाक्य सांगता आले आता मी पुढचं चित्र सांगतो हा दाखवतो तुम्हाला हे कोणतं चित्र आहे कावळा बरोबर ना आता कावळ्यावरून मला वाक्य सांगा बरोबर आहे कावळ्याचा रंग काळा असतो नंतर कावळा कावपा करतो आणखी कावळा दाणे खातो हा आणखी झालं ओके आता कावळ्यावर झालं आता पुढचं आपण चित्र पाहूया कोणतं चित्र आहे पोपट मग पोपटावर वाक्य तयार करा पोपट विटू विटू करतो पोपट दाणे खातो बरोबर आहे पोपटाचा रंग हिरवा आहे आणखी हा पोपट मिरची खातो व्हेरी गुड आता आपण पुढचं चित्र बघणार आहोत हे कसं चित्र आहे रे आंबा आणि तुम्हाला आंबे आवडतात आवडतात ना मग सांगा आंब्यावर वाक्य आंब्याचा रंग पिवळा आहे आणखी आंबा गोड असतो आणखी आंबा गोल असतो म्हणजे आंब्याचा आकार गोल असतो आणखी कोणतं वाक्य करता येईल आंबा आपण खातो बरोबर की नाही असे वाक्य तयार झाले आता पुढचं आपण चित्र होऊया पुढचं चित्र कशाचं आहे बघा कशाचं आहे सफरचंद सफरचंद सफरचंदावर वाक्य सांगा सफरचंदाचा आकार गोल असतो आणखी सफरचंदाचा रंग लाल आहे नंतर सफरचंद आपण खातो आणखी बरोबर आहे अशा प्रकारची आपण आणखी वाक्य करता आली आता आपण पुढचं चित्र बघूया पुढचं चित्र कशाचं आहे बघा गायीचं चित्र आहे बरोबर ना हा गाय गवत खाते आणखी या चित्रामध्ये गायीचा रंग पांढरा आहे सगळ्याच गायी पांढऱ्या रंगाचे असतात का नाही बरोबर आणखी सांगा बरोबर आहे गाय दूध देते आणखी गाय पाणी पिते बरोबर आहे गायीला चार पाय आहेत आपल्याला वाक्य तयार करायचे की नाही ओके आता पुढचं चित्र आता हे पुढचं चित्र कशाचं आहे सगळ्यांनी पाहिले कोंबडा सगळ्यांच्या घरी आहे कोंबडा बरोबर ना मग सांगा कोंबड्यावरून वाक्य कोळा कोंबडा हा पाळीव प्राणी आहे की पक्षी आहे पक्षी आहे हा पुढे आणखी काय करतो सकाळी सकाळी पहाटे आरवतो आणि त्यामुळे आपल्याला जाग येते आणखी कोंबडा दाणे खातो बरोबर अशा प्रकारचं आपण काय केलं ह्या हे चित्र बघायचं आणि या चित्रावरून काय केलं वाक्य तयार केली लक्षात अशाच प्रकारचे आणखी आपण चित्र बघायचे आणि काय करायचे वाक्य तयार करायचे ओके समजलं आलं लक्षात